I will send the proposal to the government. Sincerely, I will send the proposal. If you send the proposal, MLA from this area, MP from this area, whether they are cooperating with you or not. I will send the now also. No. I will send the proposal to the government. I have worked as a MLA for 3.5 years. I know very well. 10 years, Mr. Sanjay Patil was there. Last 6 years, Hebarka Madam is there. In these 16 years, how many times your department has sent the proposal? Because you see, public has got doubts. रायतूर टू बेळगाव याप्रमाणे तो रस्ता पुढे पण बेळगाव टू बाकीपर्यंत व्हायला पाहिजे आणि त्या पद्धतीनं तुम्ही फंड किती लागतोय काय लागतोय सँक्शन कोणाकडनं करून घ्यायचा ही तुमची जबाबदारी. आणि या भागाचे आमदार हे मंत्री आहेत. मंत्र्यांना विशेषतः फंड सँक्शन करून घ्यायला काय जड वाटतंय जडपणा येतोय असं मला वाटत नाही. हा रस्ता रिपेरी करून तुम्हाला विकास हा करावा लागेल. अन्यथा हा भाग जर भकास करणार असता तर त्या दृष्टीनं आम्हालाही विचार करावा लागेल. आणि आज ज्याप्रमाणे आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत त्याप्रमाणे आम्हाला रस्त्यावर सातत्यानं उतरावं लागलं तरी हरकत नाही. पण आपल्या भागाचा विकास हा आम्ही करून घेणार. तुम्ही रस्त्यांचा विकास न करता जर जनतेच्या तोंडाला पाणी पोसून त्यांना जर त्रास देणार असाल तर जनता आता गप्प राहणार नाही. आणि त्या दृष्टीनं रस्ता रोको आम्ही आज टाइम बॉन्ड रस्ता रोको केलेला 11 ते येईल. पण याचा अर्थ असा नव्हे की पुढे सुद्धा आम्ही याप्रमाणे टाइम बॉन्डच कार्यक्रम करू.